मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर सौर कृषी पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण महावितरण कंपनीला मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी सर्वसाधारण लाभार्थी हिश्शापोटी सन 2020-2021 मध्ये अनुदान वितरित करण्याबाबतचा जी.आर. नुकताच काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांनी मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केलेले होते. परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांच्या विहिरीवर किंवा इच्छित ठिकाणी शासनाने निर्देशित केलेल्या कंपनीकडून सौर कृषी पंपाचे इन्स्टॉलेशन करण्यात आलेले नव्हते. याबाबत अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. दिनांक 23 जानेवारी रोजी मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी अनुदान वितरित करण्याबाबतचा जी.आर. काढण्यात आलेला आहे. तो जी.आर. तुम्हाला वाचायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर तो जी.आर. उपलब्ध आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो जी.आर. बघू शकता किंवा आमच्या टेलिग्राम ग्रुपवर देखील तो जी.आर. उपलब्ध आहे. त्या ठिकाणूनही तुम्ही तो जी.आर. बघू शकता आणि तुमच्या मोबाईलमध्ये आरामशीर वाचू शकता. त्यासाठी तुमच्या मोबाईलमधील टेलिग्राम हे ॲप्लिकेशन उघडा. त्यामध्ये डिजिटल डीजे हा कीवर्ड टाईप करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आमचा डिजिटल डीजे हा टेलिग्रामचा ग्रुप दिसेल, त्यावर क्लिक करा आणि जॉईन या बटनावर क्लिक करा. आमच्या ग्रुपमध्ये सहभागी झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा जी.आर. दिसेल. त्यावर टच करून हा जी.आर. तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि निवांत वाचून घ्या. मित्रांनो, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेच्या अनुदानासंबंधी काढण्यात आलेल्या या जी.आर. मध्ये नेमके काय आहे त्याविषयी आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती आहे की आपण आमचे डिजिटल डीजे ही यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लाल रंगाचे बटन दाबून आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन म्हणजेच घंटेचे बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सर्वात अगोदर तुम्हाला माहिती मिळू शकेल. चला तर आता जाणून घेऊयात मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेच्या अनुदानासंदर्भात काढण्यात आलेल्या या जी.आर. मध्ये नेमके काय आहे. महावितरण कंपनीला मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी सर्वसाधारण लाभार्थी हिश्शापोटी सन 2020-2021 मध्ये अनुदान वितरित करण्याबाबत या ठिकाणी प्रस्तावना दिलेली आहे. शेतकऱ्याला दिवसा सिंचन करणे शक्य व्हावे व राज्य शासनाची पारंपरिक पद्धतीने कृषी पंप जोडणीसाठी लागणाऱ्या खर्चात व राज्य शासनाद्वारे सबसिडी पोटी देण्यात येणाऱ्या अनुदानाबाबत बचतीचे उद्दिष्ट साध्य व्हावे याकरिता राज्यातील शेतकऱ्यांना कृषी वापरासाठी पारेषण विरहित 1 लक्ष सौर कृषी पंप टप्प्याटप्प्यात उपलब्ध करून देण्याच्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेस दिनांक 15 नोव्हेंबर 2018 व दिनांक 11 सप्टेंबर 2019 शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ही पूर्णतः राज्य शासनाची योजना असून या योजनेअंतर्गत टप्प्याटप्प्याने 1 लक्ष सौर कृषी पंप स्थापित करण्याचे नियोजित आहे. पहिल्या टप्प्यात 25,000 नग सौर कृषी पंप स्थापित करण्यात आले असून दुसऱ्या व तिसऱ्या एकत्रित टप्प्यात 75,000 नग सौर कृषी पंप स्थापित करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे. सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्याकरिता राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय अनुदानातून 10% हिस्सा देण्यात येणार असून 10% लाभार्थी हिस्सा व उर्वरित 80% महावितरण कडील एस्क्रो खात्यात वाढीव वीज विक्रीवरील करामधून परस्पर जमा होणाऱ्या रकमेतून अदा करण्यात येणार आहे. शासन निर्णयानुसार दुसऱ्या टप्प्यातील 15,000 नग सौर कृषी पंपाच्या सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्याचा राज्य शासनाचा अनुदानाचा 10% हिस्सा रुपये 118.36 कोटी परगणित करण्यात आलेला आहे. सदर प्रयोजनासाठी सन 2019-20 मध्ये 3,37,038 कोटी तरतूद वितरित करण्यात आली. आता वित्त विभागाच्या दिनांक 4 मे 2020 शासन निर्णयातील सूचना विचारात घेऊन रुपये 25 कोटी तरतूद महावितरणला रोखीने वितरित करण्याचे दिनांक 19 जून 2020 रोजी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. तथापि बीडीएस प्रणाली बिल निर्मितीवर निर्बंध असल्याने सदर तरतूद प्रत्यक्ष वितरित करता आली नाही. परिणामी सदर आदेश अधिक्रमित करण्यात येत आहेत. महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीकडून निधी मागणीबाबत प्राप्त प्रस्तावानुसार 3 व 5 अश्वशक्तीच्या 47,589 सर्वसाधारण गटातील लाभार्थ्यांनी सौर कृषी पंप स्थापित करण्यासाठी पुरवठादारांची निवड करण्यात आली असून यामध्ये शासन हिस्सा रुपये 79.97 कोटी आहे. सदर शासन हिस्साच्या रकमेपैकी रुपये 62.50 कोटी तरतूद महावितरणला रोखीने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी शासन निर्णय आपण बघूयात. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ही पूर्णतः राज्य शासनाची योजना असून या योजनेअंतर्गत सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्याकरिता राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय अनुदानातून 10% हिस्सा देण्यात येणार असून शासन निर्णयानुसार दुसऱ्या व तिसऱ्या एकत्रित टप्प्यात
75,000 नग सौर कृषी पंपातील सर्वसाधारण गटाच्या 47,579 लाभार्थ्यांचा राज्य शासनाच्या अनुदानाच्या 10% हिश्शापोटी उपतरतुदीनुसार रुपये 62.50 कोटी रक्कम अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित प्रकाशगड वांद्रे पूर्व मुंबई यांना वितरित करण्याची शासनाची मंजुरी देण्यात येत असून सदर निधी त्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे। तर मित्रांनो, अशा पद्धतीचा मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेच्या निधीविषयी अनुदानाविषयी या ठिकाणी GR काढण्यात आलेला आहे। तो GR पूर्ण वाचून दाखवणे या ठिकाणी शक्य होणार नाही, व्हिडिओ मोठा होऊ शकतो। तुम्ही हा GR तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या आणि निवांतपणे वाचून घ्या। मित्रांनो, आम्ही आमच्या डिजिटल डीजे या YouTube चॅनलवर विविध शासकीय योजनांची माहिती देत असतो। मित्रांनो, तुम्हाला या शासकीय व्हिडिओच्या माहितीचे अपडेट्स मिळवायचे असतील तर आमचे YouTube चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओस शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा। धन्यवाद।